हॅलो फ्रेंड्स, मी भूषण स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे वर्ल्ड हेरिटेज साईट भीमबेटका येथे। इथे आपण आदिमानवाने चित्रकारी केलेली आहे 15 लाख वर्षापूर्वी, ती आपण पाहणार आहोत। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। आपल्या प्रवासाची सुरुवात होते नांद्रा बस स्थानकापासून। सर्वप्रथम आपण जाणार आहोत भोजपूर येथे। आपण श्री भगवान शिवशंकराचं दर्शन घेणार आहोत। भोजपूर पोहोचण्यासाठी आपल्याला नांद्रा ते रिदम पार्कपर्यंत बसने, तिथून पुढे रिक्षाने प्रवास करावा लागतो। भोजेश्वर मंदिर हे मध्य प्रदेशाची राजधानी भोपाळपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या भोजपूर नावाच्या गावात बांधलेलं मंदिर आहे। त्याला भोजपूर मंदिर असे देखील म्हणतात। हे मंदिर बेटवा नदीच्या काठावर विंध्य पर्वतरांगेच्या मध्यभागी एका टेकडीवर वसलेलं आहे। मंदिराचे बांधकाम आणि शिवलिंगाची स्थापना धारेतील प्रसिद्ध परमाराजा भोज याने 1010 ते 1053 या कालखंडात केली होती। त्याच्या नावावरून याला भोजपूर मंदिर किंवा भोजेश्वर मंदिर असे म्हणतात। जरी काही पौराणिक कथानुसार या ठिकाणी मूळ पांडवांनी स्थापित केले होते असे मानले जाते, त्याचेच उत्तर भारताचे सोमनाथही असे म्हणतात। या मंदिराचे एक पौराणिक कथा आहे। या मतानुसार पांडवांनी या मंदिराचे बांधकाम एका रात्री पूर्ण करण्याचे व्रत माता कुंतीने भगवान शिवाची पूजा करण्यासाठी घेतले होते, जे पूर्ण होऊ शकले नाही, त्यामुळे हे मंदिर आज तक आहे अपूर्णच आहे। भोजपूर मंदिराचं दर्शन घेऊन मी निघालो वर्ल्ड हेरिटेज साईट भीमबेटका रॉक शेल्टर पाहण्यासाठी। भोजपूर ते भीमबेटका हे अंतर 26 किलोमीटरचं आहे। भीमबेटका पोहोचण्यासाठी आपल्याला होशंगाबाद बस पकडायची आहे, ती आपल्याला रेल्वे क्रॉसिंग जवळ सोडेल। रेल्वे क्रॉसिंग ते भीमबेटका रॉक शेल्टर्स हे अंतर 3 किलोमीटरचं आहे। मी पायीच जायला निघालो तेवढ्यात 2 मुलांनी मला त्यांच्या बाईकवर लिफ्ट दिली। भीमबेटका परिसरात आल्यावर आपल्याला कमालीची शांतता पाहायला मिळते। आजूबाजूला गर्द झाडी, प्राण्यांचे पक्ष्यांचे विभिन्न आवाज मनाला अगदी सुकून देतात। भीमबेटका ही एक पुरातन जागा आहे। भारताच्या आदिम संस्कृतीचे अवशेष येथे पाहायला मिळतात। सुमारे 1 लाख वर्षापूर्वीची मानवाची राहण्याची जागा असावी असा अनेकांचा तर्क आहे। मध्य अश्मयुगापासून ऐतिहासिक कालापर्यंतचे पुरातत्वीय अवशेष आढळतात। यातील सर्वात पुरातन चित्रे 10,000 वर्षापूर्वीची असून त्यांच्यात वेगवेगळे पशु आणि शिकार दर्शवली गेली आहे। श्रीधर विष्णू वाकणकर या मराठी पुरातत्व शास्त्रज्ञाने या गुहांचा शोध 1957 लावला। या भित्तीचित्रांमध्ये एक लहान मुलाच्या हाताचा ठसा आहे। येथील वेगवेगळ्या चित्राचा काळजीपूर्वक अभ्यास केला यशोदा मडपाले यांनी। या चित्रांमध्ये प्राण्यांच्या 80 जाती ओळखल्या आहेत। यामध्ये अस्वल, लांडगा, ससा, मासे, कालवईट, हरणे यांचा सर्वात जास्त चित्रण केलेलं आहे। माणसांच्या शिकारीच्या टोल्या दाखवल्या आहेत। एका चित्रामध्ये एक गुहेत पुढचा एक पाय उंचवलेला पांढरा शुभ्र घोडा असे चित्र देखणे दिसते। या चित्रावरून घोडा हे जनावर भारतात अस्तित्वात असल्याचा हा सगळ्यात पुरातन पुरावा उपलब्ध झाला आहे आणि अरबांनी घोडे भारतात आणले हा आधुनिक समज खोटा पडला आहे। भीमबेटका ठिकाणाला भेट देण्यासाठी सर्वोत्तम हंगाम म्हणजे हिवाळा। फेरफटका मारण्यासाठी पावसाला देखील चांगला कालावधी आहे।